बातमी आहे पैठण मधून इथं मराठा समाज आक्रमक झाला तसंच जालना इथल्या घटनेच्या निषेधार्थ आज बंदची हाक पैठण मध्ये देण्यात आली तर व्यापाऱ्यांनी पैठण बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलं आणि मराठा समाजाच्या वतीनं राज्य सरकारची प्रतिकात्मक अंत्ययात्रा ही काढण्यात आली. यानंतर आंदोलकांचं काय म्हणणं आहे तेही पाहूया. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री म्हणजे फुल दोन हाफ या लोकांची आम्ही अंत्ययात्रा काढलेली आहे. या आंतरवाली तराटी येथे झालेल्या हल्ल्या संदर्भात राज्यामध्ये तीव्र असंतोष या राज्य सरकारच्या विरोधात पसरलेला आहे. हा एक निषेध म्हणून आम्ही सरकारची अंत्ययात्रा काढलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, या सरकारने भाजप सरकारने म्हणा युती सरकारने म्हणा आम्हाला आरक्षणाच्या नावावर कित्येक वर्ष खेळत ठेवला आहे. याआधी आमच्या समाजाने 58 मुकमोर्चे काढले पण मी सरकारला हेच सांगू इच्छितो यापुढे कुठलाही मुकमोर्चे त्या पक्षा करू नये. आम्ही आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि हीच आक्रमक भूमिका कायम राहील. आरक्षण भेटेपर्यंत आम्ही आक्रमकच राहणार आहोत. लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा.